हाय फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत ओला जवळा। हा आपण कुरकुरीत जवळा बनवणार आहोत। त्यासाठी आपण घेतलेला आहे स्वच्छ धुवून जवळा। हे पहा, हा स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने घेतलेला आहे। ह्याच्यात छोटे छोटे मळे मासे पण आहेत, ते या जवळ्याबरोबरच आलेले आहेत। मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेले आहे अर्धी छोटा चमचा हळद, हे आहे घरगुती काळा मसाला, कांदा मसाला 2 चमचे, चवीनुसार मीठ। इथं मी तव्यामध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी हा ठेचलेला लसूण टाकणार आहोत। लसूण आपल्याला छान ब्राऊन करायचा आहे। त्यानंतर सर्व मसाले आणि मीठ टाकायचं आहे। आता ह्याच्यात हे मासे टाकायचे आहेत। हे छान परतून घ्यायचे आहे आपल्याला। आता ह्याला मंद गॅसवर आपल्याला 10 मिनिटं शिजवायचं आहे, किंवा चांगले कुरकुरीत होईपर्यंत शिजवायचं आहे। मी तुम्हाला 10 मिनिटांनंतर दाखवते। हे पहा, 20 मिनिटांनंतर आपली ही सुक्की फडफडीत कोळंबी मसालेदार तयार आहे। बघा, ह्याचा आवाज येत असेल तुम्हाला। छान आता कुरकुरीत झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून देऊया आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया। आपली यम्मी यम्मी सुक्की कोळंबी तयार आहे। सुक्का जवळा जो आपण कुरकुरीत केला आहे, जो ओला होता आता एकदम कोरडा झालेला आहे। ही रेसिपी नक्की ट्राय करा। आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा। बाय।